मित्रांनो, हे आहे आमचा दिवस दुसरा. आम्ही रात्री झोपलो होतो महात्मा फुले मंडईमध्ये. आणि आम्ही तुम्हाला दाखवतो की इथे सर्व वारकरी कसे झोपलेले आहेत. काही वारकरी रस्त्याच्या कडेला झोपून आहेत. आणि याच मंडईमध्ये आम्हाला दर्शन झाले एका छोट्या बाप्पांचे. आज जी माऊलीची पालखी आहे ती आज दिवसभर पुण्यामध्येच मुक्कामाला थांबणार आहे. वारकऱ्यांमुळे हे पुणे शहर पूर्ण प्रसन्नमय झालेलं आहे.